नमस्कार. आज आपण बनवतोय पालक शेपू रस्सा भाजी। त्याच्यासाठी आपण येथे एक जोडी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि थोडीशी मूठभर शेपूची भाजी देखील स्वच्छ धुवून घेतलेली आहे। बाजूला मोठ्या गॅसवरती कढईमध्ये एक तांबा पाणी तापत ठेवलेला आहे। ते पाणी उकळेपर्यंत आपण पालकची भाजी बारीक कापून घेऊयात। हे बघा अशी, आणि शेपूची भाजी देखील बारीक कापून घ्यायची आहे। या भाजीला 7-8 मिनिट मोठ्या गॅसवरती उकळून घ्यायचा आहे। मध्ये 1-2 वेळा भाजी हलवून घ्यायची आहे। भाजीवरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर ती पिवळी पडते। मसाल्यामध्ये मूठभर भाजलेले शेंगदाणे, 5-6 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, पाव चमचा हळद, नाही घातली तरी चालेल, 1 चमचा जिरी घेतलेली आहे। आता आपण हे सगळं वाटण मिक्सरमधून फिरवून घेऊयात। मिक्सरमध्ये फिरवताना एकदा बिना पाण्याचंच हे मिश्रण फिरवायचं आहे। त्याच्यानंतर 2-3 चमचे पाणी घालून मिश्रण छान बारीक करायचं आहे। चांगली फाईन पेस्ट व्हायला हवी। हे बघा, एकदम चांगलं वाटण वाटून घ्यायचं आहे। आता आपली इकडे भाजी शिजलेलीच आहे। गॅस बंद करूयात। भाजीला एका छोट्या टोपामध्ये मी बाजूला काढून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा चण्याचं पीठ आपल्याला टाकून ते त्या भाजीमध्ये चांगलं घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण गुठळ्या मोडल्या जातील। भाजीमध्ये हे पीठ मिक्स करायचं आहे। बाजूला कढईमध्ये 1 पळी तेलाची, 1 छोटी पळी घेतलेली आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, 3-4 लसूण पाकळ्यांचे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे आपण बारीक वाटून घेतलेलं आहे ते टाकून तळून घ्यायचं आहे। या वाटणाला तेल सुटेपर्यंत गरम करायचं आहे। मग आपण आपले जे पालक शेपूचं मिश्रण आहे ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने। यावेळेस गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी इथे भाजीमध्ये टाकून घेत आहे। भाजी आता थोडीशी पातळ दिसत आहे, पण जशी त्याला एक उकळी येईल तशी ती घट्ट होणार आहे, कारण आपण त्याच्यामध्ये 1 चमचा चण्याचं पीठ टाकलेलं आहे। चण्याचं पीठ या भाजीमध्ये टाकल्याने भाजी चवदार होते। मीठ टाकायचं आहे चवीनुसार। मीठ टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात आणि या भाजीला मोठ्या गॅसवरती 2 मिनिट उकळी काढून घेऊयात। हे बघा, इकडे उकळी आलेली आहे। भाजी आपली मुळातच उकडली गेलेली होती, पण चण्याचं पीठ चांगलं शिजण्यासाठी 1 उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे, किंवा मंद आचेवरती देखील तुम्ही उकळी काढू शकता। भाजी आपली तयार झालेली आहे। सर्व करूयात। परत भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार। सकाळी कमीत कमी 40 मिनिट चालत राहा आणि गोल्डन फूड रेसिपीचा आस्वाद घेत राहा। नमस्कार।